मीरा जेमतेम 1.5 वर्षाची असेल. एका अपघातात तिचे आई वडील दोघेही गेले. म्हणतात ना, देवतारी त्याला कोण मारे. या अपघातात छोटीशी चिमुकली मात्र वाचली. तिला साधं खरचटलं सुद्धा नाही. कुणीतरी अलगद झेलावं तशी ती बाजूच्या फुलांच्या शेतातील ढिगावर पडली होती. सीमा आणि सूरज यांची मीरा ही मुलगी. या दोघांचा तसा प्रेमविवाह. आई वडिलांच्या विरोधात जाऊन दोघांनीही लग्न केले. दोघेही वेल सेटल होते. छान संसार चालला होता दोघांचा. पण नीतीला कदाचित हे मान्य नसावं. आतापर्यंत त्यांच्या घरच्यांनी त्यांना स्वीकारलं नव्हतं. पुढे कदाचित स्वीकारलंही असतं. पण अचानक असं घडल्यामुळे दोघांचेही आई वडील धावून आले. दुधापेक्षा दुधावरची साय अतिप्रिय, असंच काहीसं मीराच्या बाबतीत घडलं. आई बाबा जिवंत असतेपर्यंत ज्या आजी आजोबांच्या प्रेमाची ती वकिली होती, ते प्रेम आता तिला भरभरून मिळत होतं. सूरजच्या आई बाबा नागपूरचे तर सीमाचे आई बाबा मुंबईचे. दोन्ही परिवाराची ती जीवकी प्राण होती. त्यामुळे तिचे लाड कौतुक भरभरून होत होते. पण विशेष म्हणजे दोन्ही आजी आजोबांचे तिच्यावर उत्तम संस्कार होते. तिने त्यांचा शब्द कधीच मोडला नाही. सूरजच्या आई बाबांना ती आई बाबा म्हणायची, तर सीमाच्या आई बाबांना आजी आजोबा म्हणायची. तिचं 12वीपर्यंतचं शिक्षण आई बाबाकडे नागपूरला झालं. आता पुढच्या शिक्षणासाठी ती आजी आजोबांकडे मुंबईला गेली. आता ती IIT मुंबईला इंजिनिअरिंग करते. उत्तम संस्कार, परिस्थितीशी तडजोड करणं आणि नेहमी आनंदी राहून मदत करण्यास तत्पर असं तिचं व्यक्तिमत्व. त्यामुळे कॉलेजमध्ये ती सर्वांच्या आवडीची तर होतीच, पण संपूर्ण कुटुंबात सुद्धा ती सर्वांना आवडायची. याच वर्षी तिचं ग्रॅज्युएशन संपलं. चांगल्या मार्काने उत्तीर्ण होऊन तिचं चांगल्या नामांकित कंपनीत कॅम्पस सिलेक्शनसुद्धा झालं होतं. 2 महिन्यानंतर तिला जॉईन व्हायचं होतं. त्यामुळे ती सुट्टीमध्ये आई वडिलांकडे नागपूरला आली होती. आणि मुख्य म्हणजे त्याच वेळेस तिच्या आत्याकडे तिच्या आत्ते बहिणीचं लग्न होतं. लग्नघर म्हणजे नुसती मज्जा, एन्जॉय, धमाल आणि त्यात बहिणीचं लग्न. शेवटी लग्नाचा दिवस उजाडला. तशी मीरा नृत्य करीत खूप पारंगत. तिची आई सीमासुद्धा उत्तम नृत्यांगना होती. जणू तिचीच ती प्रतिकृती. वयात आलेली मुलगी म्हटल्यावर तिच्यावर सर्वांचं लक्ष असतंच. आपल्या मुलासाठी वर मुलगी म्हणून तिचं शालीनतेचं वागणं, समंजसपणा, आपुलकीने प्रत्येकाची विचारपूस हे सर्वांना मोहित करणारं होतं. तिच्या आत्याच्या दूरच्या नातेवाईकांचा यश हा मुलगा. तो USA एका मोठ्या कंपनीत मॅनेजर होता. त्याच्यासाठी त्यांनी मीराला मागणी घातली. यशला सुद्धा ती आवडली होती. पण मीराला मात्र एवढ्यात लग्न करायचे नव्हते. पण तिने विचार केला. आधीच आई बाबा आजी आजोबा यांनी आपल्यासाठी इतके कष्ट केले. या उतारव्यात त्यांना जास्त त्रास नको म्हणून तीही लग्नाला तयार झाली. यशला USA जायचं असल्या कारणाने 20 दिवसाचंच लग्न पार पडलं. ती नवीन घरात लक्ष्मीच्या पावलाने सून म्हणून आली. सर्व तिचे खूप कौतुक करायचे. यशच्या लहान बहिणीला तर तिने खूपच माया लावली होती. तिच्या लाघवी स्वभावाने तिने लवकरच सर्वांची मने जिंकली. पण यशला मात्र ती लवकर समजू शकली नाही. तसं तो तिच्यावर खूप प्रेम करायचा, तिच्या आवडीनिवडी जपायचा. पण स्वभावाने थोडा हट्टी होता. स्वतःला पटेल तसंच वागायचा. थोड्या दिवसांनी तिला सुद्धा जॉईन व्हायचं होतं. पण यशची इच्छा मात्र तिने इथे नोकरी न करता त्याच्यासोबत USA यावं अशी होती. पण मीराला मात्र असं वाटायचं, निदान 1 वर्ष तरी तिने सासू सासरे यांच्यासोबत राहून नोकरी करावी, म्हणजे नोकरीचा अनुभव सुद्धा होईल. आपल्या घरातल्या परंपरा, रीतिरिवाज आणि आईबाबांना सोबत पण. पण यश ऐकायला तयारच नव्हता. तिच्या सासू सासऱ्यांनी समजावले. शेवटी ती जायला तयार झाली. आत्ता पुढच्या आठवड्यात निघायचं म्हणून सर्व तयारी झाली. पण जाण्या अगोदर आपल्या कुलदैवतेच्या दर्शनाला जाऊन यावं म्हणून सर्व निघाले. छान दर्शन झालं. मीराने ओटी भरली. पण परत येताना मात्र यशच्या बाबांच्या छातीत खूप दुखायला लागलं. त्यांना ताबडतोब दवाखान्यात नेलं. 70% ब्लॉकेजेस, त्यामुळे तातडीने ऑपरेशनची गरज होती. बाबांचं ऑपरेशन झालं. आता ते बरे होते. पण अशक्तपणा खूप आल्यामुळे त्यांना एकटं सोडणं कठीण होतं. बहीण लहान आणि आईला पण सर्व झेपेलच असं नव्हतं. त्यांना पण शुगर आणि BP त्रास होता. मीराने परत एकदा यशला समजावलं. मीरा म्हणाली, यश बघ, माझी सुद्धा तुझ्यासोबत यायची इच्छा आहे रे. पण आई बाबा या परिस्थितीत त्यांना एकटं सोडून जाणं बरं नाही रे. तुला काय वाटतं, मी राहू शकेन तुझ्याशिवाय? नाही रे, खूप कठीण आहे. पण ज्यांनी आपल्याला जन्म दिला, मोठं केलं, आपल्याला सक्षम बनवलं, त्यासाठी आपलं सुद्धा काही कर्तव्य आहे ना. प्लीज मला समजून घे. यश म्हणाला, हो ग, कळतंय मला, तू डोळे उघडले माझे.
खूप अभिमान वाटतोय मला तुझा. तू काल या घरात आलीस, पण किती लवकर आपलंसं केलंस ग सर्वांना. आज यश USA साठी निघालाय, पण खूप अस्वस्थ होऊन आपल्या आईबाबांना सक्षम हातात सोपवून. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.